So good afternoon students. In the previous video we have seen the two chemical properties of potassium dichromate. One is the interconvertible property of potassium dichromate and another one is the reaction with H2SO4. That H2SO4 was acting as a dehydrating agent. And त्याच्यामध्ये आपण बघितलं की how to calculate the equivalent weight of potassium dichromate. Now remember guys, the third property of potassium dichromate is very important property, that is oxidizing property of K2Cr2O7. Potassium dichromate ची oxidizing property. Remember guys, this property is very important according for if we consider for the board exam as well as for the competitive exam like NEET, JEE Mains, Advanced, KVPI, एम्स डिफरंट टाइप्स ऑफ एक्झाम साठी अतिशय महत्वाची ही प्रॉपर्टी आहे ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी. सो पोटॅशियम डायक्रोमेट इज acting as a strong oxidizing agent. Now remember guys, after the potassium dichromate we have to see another one oxidizing agent in this topic. So just I am comparing both these oxidizing agent. One is KMNO4, potassium permanganate, and another one is potassium dichromate. If somebody asks you which is the more oxidizing agent in these two, या दोघांमध्ये कोण जास्त ऑक्सिडाइज, this is a very tricky question for you people. Now remember guys, potassium permanganate, if I ionize this potassium permanganate, MnO4 minus manganate permanganate ion, and its maximum oxidation state which can it reduce is Mn2 plus. And if I break this, ह्याची आपण काल दोन केलेले आहेत, एक Cr2O7 2 मायनस आणि दुसरा आहे याची ज्यावेळेस कन्वर्जन होतं काल आपण पाहिले when hot concentrated H2SO4 reacts with potassium dichromate we get chromic sulfate Cr2SO4 taken thrice आणि त्याच्यामधली ऑक्सिडेशन स्टेट आपण काल काढली होती Cr3+ आणि ह्याच्यातला फरक दिस इज हॅव्हिंग +6 and this is having +3 इथंच दाखवले +6 +3. याच्यामध्ये जर तुम्ही काढलीत मॅंगनीजची ऑक्सिडेशन स्टेट येते +7 and here it is +2. आता तुम्ही बघा पोटॅशियम परमॅंगनेटचे आहेत दोन अटमोस्ट ऑक्सिडेशन स्टेट, एक हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट आणि लोएस्ट. तर MnO4 न स्वतःला किती रिड्यूस करून घेऊ शकला, तो स्वतः मधले +7चं रूपांतर कितीत करून घेऊ शकतो, +2. म्हणजे हाऊ मेनी इलेक्ट्रॉन इट कॅन गिव्ह टू अदर, इट कॅन गिव्ह 5 इलेक्ट्रॉन टू अदर. म्हणजे बघा सॉरी, इट कॅन ऍक्सेप्ट 5 इलेक्ट्रॉन फ्रॉम अदर, म्हणजे तो दुसऱ्याकडून 5 इलेक्ट्रॉन घेऊ शकतो आणि MnO4 +7चं रूपांतर किती मध्ये होऊ शकतं, मीन्स इट कॅन रिड्यूस इट सेल्फ बाय ऍक्सेप्टिंग 5 इलेक्ट्रॉन. तो स्वतःला 5 इलेक्ट्रॉन घेऊन +7चं रूपांतर किती मध्ये करू शकतो, +2 मध्ये. म्हणजे ह्याचं रिडक्शन पॉवर किती आहे, +7 पासून +2 पर्यंत हा रिड्यूस होऊ शकतो. तेच तुम्ही पोटॅशियम डायक्रोमेट कडे जर आलात तर हा +6चं रूपांतर +3 मध्ये, स्वतःला +6चं रूपांतर किती मध्ये करू शकतो, +3. म्हणजे ह्या +6 जर किती इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केले, 3 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केले तर त्याचं रूपांतर किती मध्ये होऊ शकतं, +3. म्हणजे हा किती इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करू शकतो, 3 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करू शकतो. हा किती इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करू शकतो, 5 इलेक्ट्रॉन. जो जास्त इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करू शकतो तो तेवढा स्वतःला रिड्यूस करून घेऊ शकतो. मोर इज द ऍक्सेप्टिंग पॉवर ऑफ इलेक्ट्रॉन, मोर इज द रिडक्शन पोटेन्शियल. तर ह्याचं रिडक्शन पोटेन्शियल कितीच आहे, 5 इलेक्ट्रॉन. दुसऱ्यातले 5 इलेक्ट्रॉन घेऊ शकतो, तो 5 इलेक्ट्रॉन रिड्यूस होऊन +7चं रूपांतर किती मध्ये करू शकतो, +2 मध्ये. आणि हा +6चं रूपांतर 3 इलेक्ट्रॉन घेऊन किती मध्ये करू शकतो, +3 मध्ये. मग सगळ्यात जास्त रिड्यूस कोण व्हायलाय, सगळ्यात जास्त रिड्यूस व्हायलाय पोटॅशियम परमॅग्नेट. म्हणजे तो दुसऱ्याला ऑक्सिडाइज करायला, स्वतः रिड्यूस व्हायला याचा अर्थ दुसऱ्याला काय करायला, ऑक्सिडाइज. मग दुसऱ्यातले 5 इलेक्ट्रॉन घ्यायला म्हणजे त्याला 5 पट ऑक्सिडाइज करायला. हा दुसऱ्यातले 3 इलेक्ट्रॉन घेऊ शकायला, दुसऱ्याला किती पट ऑक्सिडाइज करायला, 3 पट. मीन्स the oxidizing power of potassium permanganate is more than potassium dichromate. If we see the reduction potential जर तुम्ही बघितलं, it is having 1.51 volt. व्हॅल्यू सुद्धा आपल्याला कळाले. ह्याचं रिडक्शन पोटेन्शियल म्हणजे दुसऱ्याला ऑक्सिडाइज करण्याचं पोटेन्शियल, म्हणजे स्वतः रिड्यूस होण्याचं पोटेन्शियल ह्याचं किती आहे, 1.51 व्होल्ट आहे. आणि याचं जर तुम्ही रिडक्शन पोटेन्शियल बघितलं
पोटॅशियम डायक्रोमेटचं इट इज 1.33 व्होल्ट. सांगा कुणाचं रिडक्शन पोटेन्शियल जास्त आहे? पोटॅशियम परमॅग्नेटचं रिडक्शन पोटेन्शियल काय आहे लेकरांनो? जास्त आहे. ज्याचं रिडक्शन पोटेन्शियल जास्त तो जास्त स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट, जो स्वतःला जास्त रिड्यूस करून घेऊ शकतो. किती रिड्यूस करून घेऊ शकायला? तो दुसऱ्यातले 5 इलेक्ट्रॉन घेऊन स्वतः रिड्यूस व्हायलाय. हा किती घ्यायला? फक्त 3 इलेक्ट्रॉन घेऊ शकतो. म्हणजे फ्रॉम दिस डाटा वी कॅन कन्फर्म दॅट potassium permanganate is very strong oxidizing agent than potassium dichromate. बट बोथ आर गुड ऑक्सिडायझिंग एजंट. पण इथं जर आपल्याला कॉमन बोलायचं झालं तर दोन्हीही काय आहेत? गुड ऑक्सिडायझिंग एजंट आहे. आता काल आपण पाहिलं लेकरांनो CrO4 2-, ओके, CrO4 2-, इट इज कन्व्हर्टेड इनटू Cr2O7 2-. आणि ह्याच्यामध्ये सांगितलं मी इन द केस ऑफ ऍसिड मीडियम द क्रोमेट आयॉन कन्वर्ट्स इनटू डायक्रोमेट आयॉन. कारण डायक्रोमेट आयॉन मी काल सांगितलं स्टेबल इन ऍसिडिक मीडियम, स्टेबल इन ऍसिडिक मीडियम. इट इज ऑरेंज कलर्ड. हा कशा कलरचा आहे? इट इज ऑरेंज कलर्ड अँड इट इज ऑफ येलो कलर. हा कुठल्या कलरचा आहे? येलो कलर. दोघातली काल ऑक्सिडेशन स्टेट मी सांगितली इट इज हॅव्हिंग ऑल्सो +6, इट इज ऑल्सो हॅव्हिंग +6. म्हणजे दोघांची पॉवर काय आहे? सेम आहे. ऑक्सिडेशन स्टेट काय आहे? सेम आहे. मग मला सांगा या क्रोमेट आयॉननं ह्या 2- CrO4 2- न 6 इलेक्ट्रॉन दिले तर याच्यामध्ये डी मध्ये किती राहिले? 0 इलेक्ट्रॉन. किती इलेक्ट्रॉन राहिले? 0 इलेक्ट्रॉन. आणि ह्यानं पण बघा +6 आहे, याचा अर्थ +6 म्हणजे ह्यानं 6 कुणाला तरी दिलेत, म्हणजे याच्याही डी मध्ये किती इलेक्ट्रॉन राहिले? 0. मग मला सांगा इफ एनी एलिमेंट ऑर मेटल ॲटम विच इज नॉट हॅव्हिंग डी इलेक्ट्रॉन, एकही डी इलेक्ट्रॉन नाही, मग सांगा डी इलेक्ट्रॉन नाही, देर इज नो डी ट्रान्झिशन. देर इज नो डी ट्रान्झिशन. इथंही देर इज नो डी ट्रान्झिशन. मग इथं तर डी ट्रान्झिशन नाही कारण डी मध्ये किती राहिले? 0. इथंही डी ट्रान्झिशन नाही कारण इथंही डी मध्ये किती राहिले? 0. मग मला सांगा इफ देर इज नो डी ट्रान्झिशन देर इज नो कलर. तिथं तर कलर नसायला पाहिजे. मग हे तर कसा दाखवायला बघा, इट इज येलो कलर, इट इज ऑरेंज कलर. मग हा कलर कशामुळे आलाय? सर कलर इन द क्रोमेट अँड डायक्रोमेट आयॉन इज नॉट बिकॉज ऑफ डी ट्रान्झिशन, इट इज बिकॉज ऑफ अनॉदर फिनॉमिनॉन. तोही आपण पाहिलाय, दॅट इज कॉल्ड चार्ज ट्रान्सफर स्पेक्ट्रा. तो कोणता स्पेक्ट्रा? हा अतिशय महत्वाचा डाटा आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी. तर कलर इन द क्रोमेट अँड डायक्रोमेट आयॉन इज नॉट बिकॉज ऑफ डी ट्रान्झिशन. कारण डी ट्रान्झिशन केव्हा होतं? डी मध्ये इलेक्ट्रॉन असेल तर. इथं डी मध्ये इलेक्ट्रॉनच नाही, त्याच्यामुळे डी ट्रान्झिशनचा विषय नाही. मग कुणामुळे कलर? चार्ज ट्रान्सफर. चार्ज ट्रान्सफर स्पेक्ट्रामध्ये काय होतंय? ऑक्सिजन डोनेट इलेक्ट्रॉन टू क्रोमियम. ऑक्सिजन कुणाला इलेक्ट्रॉन देतो? क्रोमियमला येईल. ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉन फ्रॉम ऑक्सिजन टू क्रोमियम. आणि ह्या चार्जमुळे ऑक्सिजनवरचे इलेक्ट्रॉन क्रोमियमकडे गेल्यामुळं, ऑक्सिजनवरचे इलेक्ट्रॉन क्रोमियमकडे गेल्यामुळं एक तिथं काय तयार होतो? चार्जचा ट्रान्सफर झाल्यामुळं कलर तयार होतो. आणि म्हणून लक्षात ठेवा हे एक महत्वाचा डाटा आहे. तर आता आपल्याला बघायचे आहे ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी ऑफ पोटॅशियम डायक्रोमेट. आता लक्षात घ्या ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी ऑफ पोटॅशियम डायक्रोमेट जर आपल्याला शिकायची असेल, वी कॅन राईट द इक्वेशन इन 2 फॉर्म, आयदर इन द मॉलिक्युलर फॉर्म ॲज वेल ॲज इन द आयनिक फॉर्म. दोन्ही फॉर्म मध्ये तुम्ही इक्वेशन लिहू शकता. आपल्या बुकमध्ये फक्त 2 ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी दिलेल्या आहेत पोटॅशियम डायक्रोमेटच्या, स्टेट बोर्डच्या. बट इफ वी कन्सिडर द NCERT बुक, दे हॅव गिव्हन सो मेनी ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी ऑफ पोटॅशियम डायक्रोमेट. ऑक्सिडाइज पोटॅशियम डायक्रोमेट दुसऱ्याला करतो, म्हणजे स्वतः काय व्हायला? पोटॅशियम डायक्रोमेट रिड्यूस व्हायला, दुसऱ्यातले इलेक्ट्रॉन स्वतः घ्यायला. इट इज इट सेल्फ गेट रिड्युस्ड बाय ऑक्सिडायझिंग ऑर्डर. ऑक्सिडायझिंग एजंट कुणाला म्हणायचं? जो दुसऱ्याला ऑक्सिडाइज करतो. दुसऱ्याला ऑक्सिडाइज करतो म्हणजे स्वतः काय होतो? रिड्यूस होतो. हाऊ इट गेट रिड्युस्ड? बाय ऍक्सेप्टिंग इलेक्ट्रॉन. दुसऱ्यातले इलेक्ट्रॉन घेणं म्हणजे काय रे? रिडक्शन आहे. आणि तो स्वतः रिड्यूस होतो, पण दुसऱ्याला काय करायला? ऑक्सिडाइज करायला. आणि दुसऱ्याला जो ऑक्सिडाइज करतो दॅट इज ऑक्सिडायझिंग एजंट. नाउ मग आपल्याला इथं मॉलिक्युलर फॉर्म मधले पण इक्वेशन लिहिता येईल आणि आयनिक फॉर्म मधलं पण इक्वेशन लिहिता येईल. आता आपल्या सिलेबसला 2 रिॲक्शन दिलेल्या आहेत ऑक्सिडायझिंगच्या. एक पोटॅशियम डायक्रोमेट KI ला ऑक्सिडाइज करायला आणि दुसरा पोटॅशियम डायक्रोमेट तुमच्या H2S ला ऑक्सिडाइज करायला. बघा एक हायड्रोजन सल्फाइडची एक रिॲक्शन दिली आहे त्यांनी आणि पोटॅशियम हायड्राइडची. बट पोटॅशियम डायक्रोमेट ऑक्सिडाइजेस सो मेनी डिफरंट टाइप्स ऑफ कंपाऊंड्स. अनेक प्रकारच्या कंपाऊंडला तो ऑक्सिडाइज करतो. तर बघा तरी आपण आपल्या सिलेबसच्या कोणत्या आहेत बघा. पोटॅशियम डायक्रोमेट कन्वर्ट्स I- to I2. सी I- to I2 इथं तेच आहे.
I- to I2. And another potassium dichromate also converts sulfide to sulfur. बघा, म्हणजे पोटॅशियम डायक्रोमेट इथं काय म्हणून काम करायला, इट इज ऍक्टिंग ॲज ऑक्सिडायझिंग एजंट. इट इज ऍक्टिंग ॲज ऑक्सिडायझिंग एजंट. पोटॅशियम डायक्रोमेट कन्वर्ट आयोडाइड आयॉन टू आयोडीन, म्हणजे ह्याची रिॲक्शन. पोटॅशियम डायक्रोमेट कन्वर्ट सल्फाइड टू सल्फर. पोटॅशियम डायक्रोमेट कन्वर्ट बघा फेरसचं रूपांतर फेरिक मध्ये करतो. या सगळ्यांमध्ये जर तुम्ही बघितलात इथं आयोडीनची ऑक्सिडेशन स्टेट एकाची -1 आहे, लक्षात घ्या. मग 2 आयोडीनची किती झाल्या, 2 मायनस. मग ह्याची किती झाली इथं 0. सांगा मला, -1चं रूपांतर किती मध्ये झाले, 0 मध्ये झाले. म्हणजे -1चं रूपांतर 0 मध्ये, म्हणजे ह्यानं काय केलंय, स्वतः काय झालाय, तो ऑक्सिडाइज झालाय. आयोडीनला पोटॅशियम डायक्रोमेटनं काय केले, ऑक्सिडाइज केले. ऑक्सिडाइज केलेलं कसं ओळखायचं, एखाद्याची ऑक्सिडेशन स्टेट रिॲक्टंट पेक्षा प्रोडक्ट मध्ये जर जास्त असेल तर काय आहे, तो ऑक्सिडाइज झालाय. इथं आयोडीनची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे, -1. प्रोडक्ट मध्ये किती आहे, 0. मग सांगा, -1चं रूपांतर 0 मध्ये झालं म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट वाढली. मायनसचं रूपांतर प्लस कडे चाललंय, 0 मध्ये झालंय. याचा अर्थ याचं काय झालेलं आहे, ऑक्सिडेशन झालेलं आहे. मग हा जर आयोडीन ऑक्सिडाइज झालाय तर इथं पोटॅशियम डायक्रोमेट काय झालाय लेकरांनो, रेड्यूस झालाय. तसंच इथं सल्फरची बघा, सल्फरची किती आहे, -2. इथं सल्फरची किती आहे, 0. -2चं रूपांतर किती झालंय, 0 मध्ये. याचा अर्थ ह्याचं सुद्धा काय झालेलं आहे, ऑक्सिडेशन. Fe2+चं रूपांतर किती झालंय, फेरसचं रूपांतर किती मध्ये झालंय, फेरिक मध्ये. म्हणजे याचं सुद्धा काय झालेलं आहे, ऑक्सिडेशन झालेलं आहे. मीन्स इन्क्रीज इन ऑक्सिडेशन स्टेट. स्वतःची ऑक्सिडेशन स्टेट काय करणे, इन्क्रीज करणे. मग रिएक्टंट मध्ये +2 होती, प्रोडक्ट मध्ये किती आहे, +3 आहे. मीन्स इट इज ऑल्सो गेट ऑक्सिडाइज्ड. म्हणजे हा ऑक्सिडाइज झालाय, दॅट मीन्स पोटॅशियम डायक्रोमेट इट सेल्फ गेट रेड्युस्ड. पोटॅशियम डायक्रोमेट काय झालेलं आहे, रेड्यूस झालेला आहे. ऑल्सो वी कॅन टेक सो मेनी एक्झाम्पल. इट ऑक्सिडाइज SO2 टू SO4 2-. बघा, सल्फर डायऑक्साईडचं रूपांतर कशात होतं, सल्फेट आयॉन मध्ये होतं. इट कॅन ऑल्सो ऑक्सिडाइज स्टॅनस टू स्टॅनिक. बघा किती वेगवेगळे ऑक्सिडायझेशन तो करायला, ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून किती काम करायला पोटॅशियम डायक्रोमेट. इट इज ऑक्सिडायझिंग एव्हरी टाइप ऑफ केमिकल कंपाऊंड. इट कॅन ऑक्सिडाइज ऑक्झॅलिक ऍसिड म्हणजेच C2O4 2- कार्बन डायऑक्साईड. बघा याचंही त्यानं ऑक्सिडेशन करायला. इट कॅन ऑक्सिडाइज थायोसल्फेट S2O8 2- SO4 2-. इथंही त्यानं काय करायला, ऑक्सिडेशन करायला. इट कॅन ऑल्सो ऑक्सिडाइज द इथेनॉल. आता इथेनॉल मध्ये बघा, CH3CH3CHOH हा इथेनॉल. तर इथेनॉलचं रूपांतर आपण ही सुद्धा रिएक्शन अल्कोहोल फिनॉल इथर मध्ये पाहिले. K2Cr2O7 च्या सहाय्यानं तो काय करतो, ऑक्सिडेशन करतो. इट गेट कन्व्हर्टेड इनटू CH3 C डबल बॉन्ड OH. बघा इथं सुद्धा याची ऑक्सिडेशन स्टेट कमी होऊन इकडं, इथली कमी ऑक्सिडेशन स्टेट इकडे काय झालेली आहे, वाढलेली आहे. आता ह्याची ऑक्सिडेशन स्टेट कशी काढली जाते, आता ह्याच्यामध्ये बघा 2+चं रूपांतर किती मध्ये झाले, 4+. म्हणजे 2चं किती तर वाढले, 2 पासून 4 न वाढले, म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट वाढली. म्हणजे ह्याचं काय झालं, ऑक्सिडेशन. मग ह्याचे इलेक्ट्रॉन ह्यानं काही 2+चं रूपांतर किती मध्ये झाले, 4. याचा अर्थ स्टॅनसनं किती इलेक्ट्रॉन बाहेर टाकलेत, 2 टाकले. हे 2 कोण घेतलेत, पोटॅशियम डायक्रोमेटने घेतलेत. इथं सुद्धा तसंच आहे. ऑक्झॅलेट मध्ये -2चं रूपांतर न्यूट्रल मध्ये झाले, म्हणजे ह्यानंही इलेक्ट्रॉन दिलेले आहे. इथं तुमच्या सल्फेटनं, सल्फर डायऑक्साईडनं सुद्धा. आता ह्याची जर ऑक्सिडेशन स्टेट तुम्ही काढली किती आहे, +4. हे बघा, हिअर इट इज +4. त्याचं रूपांतर किती मध्ये झाले बघा, +6. मग +4चं रूपांतर किती मध्ये झाले, +6. म्हणजे किती ऑक्सिडेशन स्टेट वाढली, 2. याचा अर्थ त्यानं किती इलेक्ट्रॉन बाहेर टाकले, 2. 2+चं रूपांतर 3+ मध्ये झाले, म्हणजे Feनं किती इलेक्ट्रॉन बाहेर टाकलाय, 1 इलेक्ट्रॉन बाहेर टाकलाय. हे बघा, 2+चं रूपांतर 3+. म्हणजे 2चं 3 केव्हा होईल, ज्यावेळेस हा 1 इलेक्ट्रॉन कोणाला देईल. मग हा 1 इलेक्ट्रॉन कोण घ्यायला, पोटॅशियम डायक्रोमेट. हा एक इथला सुद्धा आयोडीन मानला बघा. आयोडीन सुद्धा किती आहे, एका आयनं 1 इलेक्ट्रॉन दिला, I- रूपांतर I मध्ये झालं. दुसऱ्या किती आहे तिथं, 2 आहे. 2 आहे म्हणून 1 इलेक्ट्रॉन दिला, म्हणजे 2 आयनं किती इलेक्ट्रॉन दिले, 2 इलेक्ट्रॉन. मग हे 2 इलेक्ट्रॉन देऊन टाकलेले, आयोडीननं लूज केले. ते कोण घेतले, पोटॅशियम डायक्रोमेटनं. म्हणजे जो इलेक्ट्रॉन घ्यायला आहे तो स्वतः काय व्हायला, रेड्यूस व्हायला. मग इथं रेड्यूस कोण व्हायला, पोटॅशियम डायक्रोमेट.
इलेक्ट्रॉन द्यायलाय कोण? आयोडाइड आयॉन. त्याचं रूपांतर कशामध्ये व्हायलंय? आयोडीन ऍटम मध्ये. आणि म्हणून जो इलेक्ट्रॉन देतो तो ऑक्सिडाइज होतो आणि जो इलेक्ट्रॉन घेतो तो रिड्यूस होतो. मग जो रिड्यूस होतो तो ऑक्सिडायझिंग एजंट असतो. जो स्वतः इलेक्ट्रॉन घेऊन स्वतः रिड्यूस होतो, दुसऱ्याला ऑक्सिडाइज करतो, तो ऑक्सिडायझिंग. तर हे बघा, हे 2I मायनस, हे बघा इथं सल्फरनं किती आहे? 2 मायनसचं रूपांतर 0 मध्ये झाले. 2 मायनसचं रूपांतर 0 मध्ये झाले, याचा अर्थ त्यानं किती इलेक्ट्रॉन दिलेले आहेत? 2 इलेक्ट्रॉन दिलेले आहेत. कारण 2 मायनस 1 मायनस 0, कारण ह्याची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे? 0. 0 आहे, याचा अर्थ त्यानं 2 इलेक्ट्रॉन दिलेले आहेत. 2 इलेक्ट्रॉन दिले म्हणून -2 मधून 1 गेला -1, -1 मधून 1 गेला 0, म्हणजे टोटल त्यानं किती इलेक्ट्रॉन दिलेले आहेत? 2 इलेक्ट्रॉन दिलेले आहेत. तर इट कॅन व्हेरी. आता इथं ऑक्सिडेशन स्टेट कशी काढली जाते? ह्याची ऑक्सिडेशन स्टेट, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, लक्षात ठेवा. हेअर एच इज +1, हेअर इट इज +1, हेअर इट इज +1. मग आता हे +1 +1 +1 किती? +1 +3. हे जर +3 असतील तर त्याला सॅटिस्फाय करण्यासाठी किती आला? हा -3. बघा, ह्याची -3. या कार्बनची ऑक्सिडेशन स्टेट किती आली? -3. आता ह्याच्यात बघूयात. आता हा कार्बन आणि हा कार्बन सेम आहे, त्याच्यामुळे दे डू नॉट इफेक्ट इच अदर. ते दोघांवर इफेक्ट काही करणार नाही, दोघंही सेम इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. मग आता ह्याचाच विचार करावा लागेल. ह्या एचला किती आहे? +1. याच्यावर किती आहे? +1. या एचवर किती आहे? +1. आता बघा, ह्याच्यावर +1, मग ह्याच्यावर किती आहे? -2. आता ऑक्सिजन -2 आहे. ह्या -2 मधून 1 प्लस गेला, किती राहिला? 1 मायनस राहिला. -2 मधून 1 प्लस काढून टाका, इकडच्या -2 मधून 1 प्लस काढून टाका, किती राहिला? आता हे ऑक्सिजनवर -1. आता हे -1 आणि हे +2, हे +2 मधून हा -1 गेला, ह्या टोटलवर किती राहिला? +1 राहिला. कारण हा +1 आणि हा +1 +2 मधून 1 गेला, कारण इथला 1 मायनस का राहिला? कारण ह्या -2 मधून हा 1 काढून टाकलाय, राहिला -1. आता हा -1 आणि हा +2 मधून -1 गेला, +1, म्हणजे ह्या टोटल एवढ्या हायड्रोजनवरती +1 आहे. मग ह्याचा +1 आहे, तर ह्या कार्बनचा काय झाला? -1 झाला. ह्या कार्बनचा काय झाला? -1. मग आता मला सांगा, हा -1 बघूयात आता इकडं काय झालंय. इथली तर तीच येईल, हा -3 आहे, म्हणजे हा सुद्धा किती येईल? -3. ह्याच्यात काही चेंज नाही. मग बघूयात आता इथं काही चेंज होते का? आता ह्या कार्बनकडे या, ह्या ऑक्सिजनवर किती आहे? -2. ह्या हायड्रोजनवर किती आहे? +1. ह्या -2 मधून हा +1 गेला, किती राहिला? -1. आता हा -1 इथे आहे, म्हणजे हा काय आहे? +1. हा -1 आहे, मग ह्या -1 ला सॅटिस्फाय करण्यासाठी किती आहे? प्लस. सांगा मला आता, -1 ऑक्सिडेशनचं रूपांतर किती मध्ये झाले? द -1 ऑक्सिडेशन स्टेट चेंज्ड इनटू +1 ऑक्सिडेशन स्टेट. मग सांगा, ऑक्सिडेशन नंबर इन्क्रीज झालाय, -0 +1, आणि म्हणून अल्कोहोलचं रूपांतर अल्डिहाइड मध्ये झालं आणि ऑक्सिडेशन नंबर इन्क्रीज झाला, म्हणजे अल्कोहोल ऑक्सिडाइज झाला. अल्कोहोल ऑक्सिडाइज झाला कसं ओळखलं? त्याची ऑक्सिडेशन स्टेट त्या कार्बनची -1 वरून कितीवर गेली? +1 वर गेली. म्हणजे एखाद्याचं ऑक्सिडेशन होतं त्यावेळेस तो स्वतः ऑक्सिडाइज झाल्यानंतर हा काय व्हायलाय? स्वतः रिड्यूस व्हायलाय, कारण ह्यानं दिलेले इलेक्ट्रॉन हा काय करायला? ऍक्सेप्ट करायला. म्हणून पोटॅशियम डायक्रोमेट काय आहे? गुड ऑक्सिडायझिंग एजंट आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला काय, मी आताच सांगितलं, एकतर आपल्याला हे इक्वेशन मॉलिक्युलर फॉर्म मध्ये पण लिहिता येतात किंवा आयनिक फॉर्म मध्ये पण लिहिता येतात. पण आयनिक फॉर्म मध्ये मी तुम्हाला लिहायला सांगेल, दॅट इज बेटर टू अंडरस्टँड फॉर यू पीपल. आता काय करायचं आयनिक फॉर्म मध्ये लिहिण्यासाठी? पोटॅशियम डायक्रोमेटचा मी फक्त आयन लिहायला आयनिक फॉर्म मध्ये. तुम्ही जर मॉलिक्युलर फॉर्म मध्ये लिहिलात तर टोटल लिहावं लागेल, हा आयन येणार नाही. पण मी इथं तुम्हाला काय लिहायला सांगायला? आयनिक फॉर्म मध्ये लिहायला. मग Cr2O7 2- काय घ्यायचंय? Cr2O7 2- आणि लक्षात घ्या, पोटॅशियम डायक्रोमेट इज बेटर ऑक्सिडायझिंग एजंट. मी कालही सांगितलं, इन प्रेझेन्स ऑफ ऍसिड मीडियम. कारण आताच आपण पाहिलं क्रोमेट डायक्रोमेट मध्ये, ऍसिड मीडियम मध्ये पोटॅशियम डायक्रोमेट काय आहे? स्टेबल आहे. ऍसिड मीडियम मध्ये पोटॅशियम डायक्रोमेट आयॉन ऑरेंज कलरचे क्रिस्टल काय आहेत? स्टेबल आहेत. आणि म्हणून आपल्याला पोटॅशियम डायक्रोमेट वापरत असताना त्याच्यासोबत काय करायचंय? ऍसिड वापरायचं आहे. बिकॉज पोटॅशियम डायक्रोमेट इज ऍक्टिंग ॲज गुड ऑक्सिडायझिंग एजंट इन द प्रेझेन्स ऑफ स्ट्रॉंग ऍसिड. H2SO4 नॉट HCl, H2SO4. आणि म्हणून मी H2SO4 चे H+ घ्यायले. मग आपल्याला इथं बॅलन्स करण्यासाठी 14H घ्यायचे. हे तुम्हाला रिॲक्शन एवढी एक पाठच करायची. दिस इज कॉमन रिॲक्शन, आयनिक रिॲक्शन फॉर्म. अँड फॉर सॅटिस्फाईंग द रिॲक्शन we have to take 6 इलेक्ट्रॉन, कारण सांगितलं नाही +6.
It can show +6 oxidation state, means it can accept +6 इलेक्ट्रॉन. तो दुसऱ्याचे किती इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करू शकतो? +6 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करू शकतो. नाउ Cr2O72 minus +14H plus +6 electron, it get converted into Cr3 plus 2Cr3 plus 7H2O plus 7H2O. बघा, दिस इज आवर इक्वेशन. हे इक्वेशन तुम्हाला लक्षातच ठेवायचं. आता तुम्हाला परीक्षेत कसा प्रश्न येईल बघा. प्रश्न काय येईल? हाऊ विल यू कन्वर्ट आयोडाइड आयॉन इनटू आयोडीन विथ द हेल्प ऑफ पोटॅशियम डायक्रोमेट? हाऊ विल यू ऑक्सिडाइज आयोडाइड आयॉन टू आयोडीन? मग आयोडाइड आयॉन म्हणजेच कोण? 2I मायनस. मग तेच आपल्याला त्यांनी कशाच्या रूपात दिले आपल्या बुकमध्ये? पोटॅशियम आयोडाइड. म्हणजे ह्यालाच तुम्ही असं लिहू शकता 2KI. 2KI मध्ये किती आहेत? 2 आहेत, I2. मग मी ही के काढायलो, मग के प्लस गेला तर के प्लस गेल्यावर काय? I मायनस. मग 2K गेले, किती I मायनस? कारण किती के होते? 2K. हे 2K काढून टाकले, 2K गेले तर किती I मायनस राहिले? 2I मायनस. मग मी आता काय राहिलोय? 2I मायनस. 2I मायनस 2 आयोडाइड आयॉन इनटू आयोडाइड. कसं कन्व्हर्जन का? कुणाच्या सहाय्यानं? पोटॅशियम डायक्रोमेट. हाऊ विल यू ऑक्सिडाइज पोटॅशियम आयोडाइड इनटू आयोडीन विथ द हेल्प ऑफ पोटॅशियम डायक्रोमेट? मग मी तुम्हाला सांगितले आयोनिक फॉर्म मधली ही एक रिएक्शन घ्या, त्याच्यामध्ये हे ऍड करा 2I मायनस आणि I2. आता मला सांगा, ह्या 2I मायनसचं रूपांतर I2 मध्ये होण्यासाठी त्यानं किती इलेक्ट्रॉन लूज केले? 2 इलेक्ट्रॉन. तरी परत सांगायला बघा, एक I मायनस I मध्ये रूपांतर होण्यासाठी, एका मायनसचं रूपांतर 0 मध्ये होण्यासाठी किती इलेक्ट्रॉन लूज करेल? 1 इलेक्ट्रॉन. इथं किती आहेत? 2I मायनस I2 मध्ये रूपांतर होण्यासाठी किती इलेक्ट्रॉन लूज करतील? 2 इलेक्ट्रॉन. समजा मी स्टॅनस घेतला SN2+, याचं रूपांतर कशात व्हायला? SN4+ मध्ये. SN4. आता हा 2चं रूपांतर 4 मध्ये होण्यासाठी, म्हणजे 2+चं रूपांतर 4+ मध्ये होण्यासाठी तो दुसऱ्याला किती इलेक्ट्रॉन देईल? 2. जर ह्यानं आणखीन 2 दिले तर ह्या 2+चं रूपांतर कितीनं होतंय? 4नं. मी 1 इलेक्ट्रॉन दुसऱ्याला दिला, माझ्यावर कोणता चार्ज येईल? +1. मी 2 इलेक्ट्रॉन दिले, माझ्यावर +2. मी 3 इलेक्ट्रॉन दिले, माझ्यावर +3. मी 4 इलेक्ट्रॉन दिले, माझ्यावर +4. म्हणजे जेवढे इलेक्ट्रॉन, मग ऑलरेडी ह्याच्यावर 2+ आहे, ह्यानं आणखीन 2 दिले तर आणखीन 2 दिले तर ह्याच्यावर काय येईल? +4. तसंच आपल्याला मग एका आयोडीननं 1 मायनस आहे, त्याच्यावर आलता चार्ज, त्यानं 1 इलेक्ट्रॉन दिला तर एका I मायनसचं रूपांतर I मध्ये झालं. दुसऱ्या I मायनसनं पण 1 इलेक्ट्रॉन दिला, त्याचं रूपांतर I मध्ये झालं. 2 I एकत्र आले आणि I2 तयार झाला. म्हणजे आयोडीननं किती इलेक्ट्रॉन दिले? 2 इलेक्ट्रॉन दिले. आता लक्षात घ्या, ह्या रिएक्शनला आपल्याला ऍड करायचं. आता ऍड करत असताना मला सांगा, इन दिस मेन इक्वेशन, हे आपल्याला पाठच करून टाक, सगळ्यासाठी कॉमन लागू येत आहे. ह्याच्यात फक्त आता हे ऍड करायचं. आता मला सांगा, हा 2I मायनस, इथं किती इलेक्ट्रॉन आहेत? 2 इलेक्ट्रॉन. इकडे किती आहेत? 6 इलेक्ट्रॉन. ह्याला 6 करण्यासाठी इथं काय करावं लागेल? आय हॅव टू मल्टिप्लाय दिस टोटल इक्वेशन बाय 3. मग मी ह्याला 3 न गुणलं तर किती इलेक्ट्रॉन येतील? 6. ह्याला 3 न गुणावं लागेल, ह्याला 3 न गुणावं लागेल. म्हणजे आता रिझल्टंट इक्वेशन काय येईल मला सांगा. आता इथंच मी गुणून दाखवतो किंवा सेपरेट करूयात आपण परत. Cr2O7 2 मायनस प्लस 14H प्लस 6 इलेक्ट्रॉन टू फॉर्म Cr3+, जशाला तसं लिहून घ्यायला मी, प्लस 7H2O. आता ह्याला 3 2 जा 6I मायनस प्लस हेअर 3I2 प्लस 3 2 जा 6 इलेक्ट्रॉन. बघा, दोन्ही साईडचे इलेक्ट्रॉन काय करून घ्यायचे? सेम करून घ्यायचे. 6 इलेक्ट्रॉन 6 इलेक्ट्रॉन, एक प्रोडक्ट साईडला, एक रिॲक्टंट साईडला, दोन्ही कॅन्सल झाले. उरलेल्याचे ऍडिशन करायचे. Cr2O7 2 मायनस प्लस 14H प्लस 6I मायनस प्लस तयार काय झालं? 2Cr3 प्लस 7H2O प्लस 3R2 झालं. This is the oxidation of iodide ion by potassium dichromate ion to form iodine. This is the equation. कुठलंही देऊ त्यांनी. आता तुम्ही ह्याला जर मॉलिक्युलर फॉर्म मध्ये लिहायचंय, मॉलिक्युलर फॉर्म मध्ये लिहिण्यासाठी मी आयनिक फॉर्म मध्ये फक्त काय काढलेत? के काढलेत, SO4 काढले, त्याला परत ऍड करा. हे बघा, आता आयनिक फॉर्मला मी मॉलिक्युलर फॉर्म मध्ये लिहिलं K2Cr2O7 प्लस